नंदा, नंदकुमार मामा जरा इकडे येता का? बोला मोहिनी साहेब, काय झालं? माझ्या खोलीत येऊन हार कोणी चोरला सांग. नाही नाही साहेब, आमच्या पैकी असं कोणीच काही करणार नाही बघा. हो बरोबर आहे, यांच्यापैकी कुणीही असं काही करणं शक्य नाही. मग मी खोट बोलतेय? आपण नाही, असले चोर या घरात नकोयत. मी म्हणते काढून टाकूया संध्यांना. सुमंताई बरोबर बोलते. हो ताई. वैशाली सगळ्यांना काढून टाक. हो ताई, असं काय बोलताय? सगळ्यांना काढून टाकून कसं चालेल? मी काय म्हणते, आपण हवं तर सगळ्यांची झडती घेऊ आणि हे सगळेजण माझ्या शब्दाखातर तयार सुद्धा होतील. हो हो, घ्या आमच्या सामानाची झडती तुम्ही. तुमची जर एक वस्तू आमच्याकडे निघाली ना तर तुम्ही द्याल ती शिक्षा भोगू आम्ही. होय होय. नाही नाही नाही, काय गरज नाही झडतीची. आणि तुला काय वाटलं, दागिना यांच्या पाशी असल तो केव्हाच घरी गेली असेल यांच्या. काय बोलते गई? ती म्हणते पोलिसांना बोलवू, ते करतील तपास. नाही, बदल्या घरात पोलीस येणार नाही सांगून ठेवते. या घरात काय पोलीस नवीन नाही, पाहुण्यांपेक्षा पोलीसच जास्त येतात. बोलवा पोलिसांना. आमच्यावर असला वाईट आरोप करणार असाल तर आम्ही इथे काम करणार नाही. जातो आम्ही. जातो वहिनी साहेब. साजिरीत जाऊ दे त्यांना. ह्या असल्या दीड दमडीच्या नोकरांसमोर काय हात जोडतेस? अहो ऐक ताई. मावशी, नोकरांना तर तू काढलं, मग आता घरातली काम करणार कोण? ऐक साजिरी. काका तुम्ही नका काळजी करू. अहो घरात एवढे नोकर चाकर आहेत आपल्या, आणि काही झालं तरी सुद्धा सुमन मावशी पाहुणी आहे, त्यामुळे तिने घरात फार काम करावं अशी आईची अपेक्षाही असणार नाही. आणि आई सुद्धा कंपनीच्या ऑनलाईन कामामध्ये खूप बिझी असते. हो मग घरात राहिलं कोण? वैशाली मॅम. मी खात्रीने सांगतो तिची साजिरीला नक्की मदत होईल, तुम्ही नका काळजी करू. नाही तशी माझी साजरी पण घरच्या कामात काही कमी नाही आहे. पण काय, कानात टॉमनेची बुणबुण, सतत कोणाचं तरी जाच असेल तर मात्र गडबडून जाईल पोरगी. काका मी म्हणालो ना तुम्हाला, मी घरात लक्ष ठेवीन आणि घरातल्या बायकांचं काय चालू आहे याच्यावरती माझी बारीक नजर असेल. मग तर झालं. तू असं बोलला ना की लय लय समाधान वाटतंय बघ बरा. हिला काय मखरात ठेवायला आणली का काय घरात? कामाची खूप सवय आहे म्हणे हिला, करेल की? ताई हो, कसं शक्य आहे? एवढं मोठं घर आहे, एकटी कसं करू शकेल ती? मी एक काम करते, मी एजन्सीला फोन करते, आपण लगेच मागवून घेऊ ना दुसरे नोकर. नाही नाही, काही बी गरज नाही आहे अनोळखी नोकरांना घरात आणायची. ओळखीच्या नोकरांनी घरात चोरी केली ना अनोळखी लोक येऊन घरात जीव घेतील. काही गरज नाहीये, करेल की? हळूहळू करून दे. काय ग, करशील ना? मी पण काय, तू कशासाठी बोलवलंयस? आणि मी आपलं आल्यापासून माझ्या लेखीचं राडगानच गात बसलोय बघ. काका मला एक महत्वाची बातमी सांगायची. हा बोल की. मला ऍडव्होकेट व्यवहारेंचा पत्ता कळलाय. बरं झालं, नाही मी रोहण्याला सांगितलंच होत इंटरनेटवर पत्ता शोधायला. सापडला ना? ते पुण्यात आहे. आणि मी असा विचार केला की मी उद्याच जातो आणि त्यांना भेटतो. काय झालं? हा नाही काय नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट,
मी उद्या पुण्याला जातोय हे तुमच्याच घरी काय, पण माझ्याही घरी कोणालाही कळता कामा नाही. कारण काही झालं तरी सुद्धा माझा राजन मामावरती विश्वास नाही. माझा बी नाही. त्यो आणि त्याचा तो याडा फोपाटा आपल्याला अपशकून व्हावा ना म्हणून स्वतःच नाक बी कापून घ्यायला कमी करणार नाहीत. काहीतरी महत्वाचं बोलतायत. नक्कीच नजर ठेवून राहायला हवं आणि दिव्याला सांगायला हवं अलर्ट राहा. चला आता इथून निघायला हवं, कोणी बघितलं तर उगाच संशय येईल. बर शेवण रागव नको, पण सांगतो तुझी मावशी साजिरीला त्रास देणार नाही एवढं मात्र बघ. काका तुम्ही नका काळजी करू, मी म्हणालो ना मी आईशी बोलतो. माझी खात्री आहे की आई साजिरीला काहीही त्रास होऊ देणार नाही. काय चाललंय या घरामध्ये काय कळतच नाही मला. मी जेवणाचं बघते. आणि जरा काहीतरी झणझणीत करा. आई मिळमिळ जेवत असता की मिळमिळ खाऊन माझ्या जिभेला काटा आलेत आता. सुमनताई तू सुद्धा ना. काय सांगू बाई, या समध्या गोंधळात माझी आंघोळ राहिली. अगे ये साजिरी, माझ्या बाथरूम मधलं गीजर बिघडलाय, वरनं जरा गरम गरम पाणी घेऊन ये बादलीमध्ये आणि माझ्या नाणी घरात ठेव. सुमनताई तू तुझी आंघोळ वगैरे आटपून घे, तोपर्यंत मी वैशालीला सांगते मिरचीची भजी करायला. मावशी तुला साजरेला झटका द्यायचा आहे ना. मी ऑलरेडी त्याची व्यवस्था करून आली. सुमन मावशी विचारत होती की तू कुठे आहेस म्हणून, आणि तू रूम मध्ये पण नव्हतीस ना, मला वाटलं बाथरूम मध्ये असेल म्हणून बघायला आले. काय लागला का विजेचा झटका तिला? नाही, तिने हातच नाही लावला गीजरला. संशय वगैरे नाही ना आला तिला? कसला संशय आणि कोणाला आलाय? मला आला संशय. ही डाळ कोबीची भाजी केलीस ना, त्याच्या वासावरनं संशय आला मला. आता बघत काय उभी राहिली, मिरचीची भाजी केली का? हो केली. काय ग गरम पाण्याची बादली कुठे आहे? तिथे वायरचे तुकडे दिसले. कोणी
तरी काहीतरी गडबड केली आहे असं तुला वाटतंय. माझ्याकडे कशाला बघतीयस? मी कशाला काय करू? ही आली होती तुझ्या बाथरूम मध्ये. दिव्या काय म्हणते ही? आणि कसले वायरचे तुकडे? आणि तू कशाला गेली होतीस ग त्यांच्या बाथरूम मध्ये? मॉम, मी काही केलेलं नाहीये. माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाहीये. आणि खबरदार त्यांच्या रूम मध्ये गेलीस तर. सुमंताई, तुम्हाला आंघोळीला गरम पाणी हवंय ना? मी गॅसवर गरम करते आणि देते तुम्हाला. चल साजिरी. नीट काम करता येत नाही का तुला? दिवसभर सगळं लक्ष त्यांना खरं गवण्यात आणि त्या मोबाईल मध्ये. सुमन मावशी, आता माझं चुकलंय ना म्हणून तुमचं ऐकून घेते हा? नाही तर हे असलं ऐकायची सवय नाहीये मला. सवय करून घ्यायची. जर शाळेत शिकतेस ना तर शाळेची हेडमास्तरीने मी समजलं. मी उचलणारच होते तुकडे, पण तेवढ्यात ती आली. काय करू मी? यापुढे सांभाळून काम करायचं, नाही तर आपण दोघी संकटात. कळलं का? आत्ता झाली चूक. मी सोडणार नाही तिला. तू नक्की ऐकलंस जाडा? नाही ना, मी ऐकण्याचा प्रयत्न केला पण नाही ऐकू आलं काही. पण मी तुला एक सांगतो बच्चू, त्यांचा नक्की काहीतरी प्लॅन ठरलाय. म्हणजे ते ना गुप्तपणे बोलल्यासारखं बोलत होते. गुप्त काय असेल? काय माहीत, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. नाही आलं मला काही ऐकू. पण तू त्यांच्यावरती बारीक लक्ष ठेव. ओके डाडा, मी आता जास्त वेळ घरातच थांबायचं ठरवलं. मी डाडा, मी तुला एक मिनिटात कॉल करते. हा, बाय बाय. ही कशी काय आली आहे घरी? नक्कीच काहीतरी महत्वाचं काम असणार. साजिरी कुठे? साजिरी आहे ना घरात? ओ सॉरी, माझ्याशी बोलतीयस का तू? मग दुसरं कोणी आहे का इथं? मला नाव नाहीये का? आपलं नाव घेण्याची दुसऱ्याला इच्छा व्हावी अशी वागणूक पण असावी लागते अगं. तुम्ही पाटील लोक तोंड उघडलं की सुविचारच बाहेर पडतात का? तरी बरं साजिरीला बोलता येत नाही, नाहीतर आमच्या घरात सुविचारांचा सडा पडला असता. ए येड्या फुपट्या, आता हाक मारते का साजिरीला? हा दुसरा गुण. दोन टोकं आहात तुम्ही लोक. दिव्या, साजिरी ये ग खाली, बहीण आली आहे तुझी. काय काय नाव आहे तुझं? सॉरी हा मी विसरले. असू दे, बहीण पुरेसे. कळलं तिला. मला थोडं बोलायचंय तुझ्याशी. अगं नको, मला चहा कॉफी नकोय. आपण आधी बोलूया ना. चल तुझ्या रूम मध्ये जाऊया का? खोलीत जाऊन बोलायचंय म्हणजे नक्कीच काहीतरी विशेष असणार. बघायलाच हवं. कस सांगू आता हिला, मी काय फार आनंदात नाही आलेले इथं. अग हो, घरी सगळं ठीक आहे. आर्या पण मस्त आहे.
खरंच थोडी डिस्टर्ब आहे अगं. कसं सांगू कळत नाहीये माऊ. तू गैरसमज नाही ना करून घेणार. तुझं लग्न झालं, तुला शौनक सारखा जोडीदार मिळाला आणि आता तू सासरी पण आलीस. आपल्या सारख्या मुलींना दुसरं काय हवं असतं ग. तेवढंच तर स्वप्न असतं आपलं. तू नशीबवान आहेस की तुझी सगळी स्वप्न पूर्ण झाली. अगं देवाला प्रार्थना करून जर शौनक सारखा मुलगा मिळाला असता ना तर आधीच मला चांगला भेटला असता. अगं आपल्या आई आणि आजी किती करतात देवाचं. बाबा शोधतायत मुलगा, पण बाबांनी बघितलेला मुलगा कसा निघाला माहितीये ना. त्या दीपक सारखा नवरा कोणा शत्रूच्या मुलीला पण मिळू नये. माऊ मला आता माझ्या पसंतीच्या माझ्या ओळखीच्या मुलाशी लग्न करायचंय. काय तू शौनकला सांगितलं माझ्यासाठी स्थळ बघायला. अगं कशाला सांगितलंस. मुलगा मी आधीच निवडलाय. हॅलो. हा उमे. अगं मी बोलतोय. काय हो असा या वेळेस अचानक फोन केला. अगं एक आनंदाची बातमी आहे, तुला सांगायला म्हणून फोन केला. आनंदाची बातमी? अगं आपला सुन्या भेटला होता ग. हा अक्षरीच्या लग्नाचा इशे निघाला तेव्हा मला म्हणाला त्याच्या नात्यातला एक पोरगा आहे म्हणून. अरे देवा खरं की काय. कसा आहे मुलगा? आता सुन्या संध्याकाळी घेऊन येतोय त्याला. तेव्हा बोलूच की सगळंच. हा अक्षरीला सांग घरी थांबायला. हो तिला आधी सांगायला पाहिजे. बघा हल्ली फार भटकायला लागलीये ती बाहेर. आओ मुलगा जर का चांगला असेल ना तर तिचं लग्न लावून देऊया. होय की नाही. तू एक काम कर, चहा पाण्याची व्यवस्था कर, मी येतो ते संध्याकाळी आणि आईला सांग. हो सांगते मी त्यांना. हा येतो मी. चला. सिद्धांत मला सगळं माहितीये. तो तुझ्याशी शौनकशी कसा वागलाय ते मला सगळं आठवतंय. पण तो भूतकाळ आहे ना ग. हे बघ तू त्याच्याशी लग्न मोडलंस म्हणून सूडबुद्धीनं केलं त्याने हे सगळं. पण आता त्याला त्याची चूक कळलीये, त्याला त्याच्या वागण्याचा पश्चाताप झालाय. माऊ अग आता तो पूर्वीचा सिद्धांत झालाय. माऊ मी उगाच अंदाज लावत नाहीये ग. सिद्धांतने माझी खूप मदत केली. पोलीस प्रशिक्षण घेण्याची आयडिया पण त्यानेच दिली होती मला. माऊ मी खूप एकटी पडले होते ग. आपल्या घरातले सगळेच आपापल्या सुखात मग्न होते. यात काहीच चुकीचं नाहीये, पण मग माझं एकटे पण वाढत चाललंय याच्याकडे कोणाचं लक्षच नाही. प्रेक्षक हो, आजपर्यंत तुम्ही स्टार प्रवाह चॅनलला भरभरून प्रतिसाद दिलात, तसाच प्रतिसाद आता स्टार प्रवाह यूट्यूब चॅनलला द्या आणि त्यासाठी
सबस्क्राइब करा स्टार प्रवाह यूट्यूब चैनल।